इथे मी 1 किलो चांगला पिकलेला आणि पूर्ण थंड झालेला आंबा घेतलेला आहे। आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात नाही बनवणार, तर इथे मी एक टोपली घेतलेली आहे। त्यावरती आपली पुरण काढायची जी जाळी असते ती ठेवलेली आहे। आता आंबा अशा पद्धतीने कापून घ्यायचा आहे आणि हा जो गर साईडचा भाग असतो तो खाली ठेवून अशा पद्धतीने आपल्याला हे पुरणच्या जाळीवरती घासून घ्यायचं आहे। इथे पाहू शकता अगदी पटकन असं हातसुद्धा घालत नाही। ज्यांना पिळून आमरस आवडत नाही त्यांनी अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करू शकता आणि अशा पद्धतीने बनवल्यामुळे रस काळा देखील पडणार नाही आणि रसाचा टेस्ट देखील अजिबात बदलणार नाही, जसा आहे तसाच राहणार आहे। आता हे थोडंसं मिक्स करून घेऊया, आवडीप्रमाणे साखर घालायचंय, चांगलं मिक्स करून घेऊया आणि तयार आहे टेस्टी असं कलर न बदललेलं आमरस। अवघ्या 5 मिनिटांमध्ये आपण डझनभर आंब्याचा रस बनवू शकतो। अशा पद्धतीने लाईक शेअर सबस्क्राईब